शिवसेना आमदार निलेश राणे आणि शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांचा बालेकिल्ला असणारा मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या संख्याबळासाठी तितकाच निर्णायक आहे. दत्ता सामंत यांची धडाकेबाज शैली आणि आमदार निलेश राणे यांचा विजय झंझावात यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मालवण कणकवली नगरपालिका निकालाची चर्चा तुफान रंगलेली. एकदा शब्द दिला ना म्हणजे विजयाला नो एक्सक्यूज अशा विजयी रणनीतीचा चेहरा असणाऱ्या दत्ता सामंत यांच्यासाठी ही निवडणूक म्हणजे त्यांच्या जुन्या कार्यपद्धतीला धार आणणारी आहे. मागची निवडणूक 2017 साली झाली होती. त्यावेळी दादांसाठी दत्ता सामंत यांनी अवघा सिंधुदुर्ग जिल्हा पिंजून काढला होता आणि विरोधकांना नामोहरम केलं होतं. मागील साधारणतः 7-8 वर्षात राजकारण जरी बदललं असलं तरी दत्ता सामंत यांच्या आव्हानाचा कुठलाच प्रतिकार करण्यात विरोधक शस्त्र उचलू शकत नाहीत ही वास्तविकता आहे. प्रत्येक गावात विरोधकांच्या बुरुजाला सुरुंग लावत विरोधकांच्या राजकीय शक्तीला खिंडार पाडण्यात मागील 2 वर्षात दत्ता सामंत यांनी घेतलेली मेहनत आज खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा बेस ठरवणारी ठरणार आहे. त्यामुळे उमेदवार निवड असो वा प्रत्येक गण आणि गटात विरोधकांची निष्प्रभ ताकद असो, सगळ्याचं विजय श्रेय हे आमदार निलेश राणे व राणेंचे हनुमान दत्ता सामंत यांनाच द्यावं लागेल. अर्थात आमदार निलेश राणे यांच्या संघटनात्मक पातळीमुळे कुडाळमध्ये शिवसेनेला मिळालेली ताकद ही मागील निवडणुकीपेक्षा कैक पटीनं मोठी आहे हे मान्य करावंच लागेल. आमदार निलेश राणे यांच्या चेहऱ्यावर संजय पडते, दादा सैल, दीपलक्ष्मी पडते, दीपक नारकर, नागेश अहिर, रुपेश कानडे, निखिल कांदळगावकर असे अनेक मोहरे सत्तेचा सारेपाठ काबीज करायला बसले. मालवणच्या लढाईत अर्थातच निलेश राणे या एका चेहऱ्यावर पाहून मतदान होणार असल्यानं उमेदवार कुणी असू दे, आमका दत्ता होयो आणि आमका निलेश साहेब हवे हीच मतदारांची सार्वत्रिक प्रतिक्रिया महायुतीला विजयी बनवे.